नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र समाधान पाटील। आज आपल्यासाठी या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनामार्फत जे ट्रेनिंग प्रोग्राम आयोजित करण्यात आलेला आहे त्या संदर्भात आपल्याला माहिती देणार आहे। मित्रांनो, आपल्याला आपलं गोट फार्म किंवा पोल्ट्री फार्म किंवा डेअरी फार्मिंग जर चालू करायचे असेल तर आपल्याला ट्रेनिंग घेणं हे का फायद्याचं आहे, का जरुरी आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे। मित्रांनो, आपल्याला कुठलाही व्यवसाय करत असताना जर आपल्याला त्या व्यवसायाची पूर्ण माहिती नसेल तर तो व्यवसाय पूर्णपणे लॉसमध्ये जाण्याची शक्यता असते। म्हणून आपण आपला व्यवसाय सुरू करत असताना ट्रेनिंग घेणं हा एक फार महत्त्वाचा भाग आहे। किंवा आपण आपला व्यवसाय सुरू केलेला असेल तरीही आपण ट्रेनिंग घेणं फार महत्त्वाचं आहे। ट्रेनिंगमध्ये आपल्याला वेगवेगळे प्रकारचे माहिती मिळत असते, म्हणून आपण हा ट्रेनिंगचा फायदा घ्यावा। महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व ISI प्रमाणित शेळी पालन, कुक्कुटपालन व गीर गाय पालन दुग्ध व्यवसाय प्रशिक्षण कार्यक्रम स्थळ संत गाडगेबाबा महाराज मठ, स्टेशन रोड, पंढरपूर इथं आयोजित करण्यात आलेला आहे। मित्रांनो, तरी सर्वांनी ह्या ट्रेनिंगचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही माझी विनंती आहे। मित्रांनो, हे ट्रेनिंग दिनांक 22 डिसेंबर ते 24 डिसेंबर 2021 रोजी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केलेला आहे। मित्रांनो, हे ट्रेनिंग घेण्यासाठी आपण तिथं हजर राहावे किंवा मी दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू इच्छिता। मित्रांनो, हे ट्रेनिंग घेतल्यानंतर आपल्याला जे प्रमाणपत्र मिळणार आहे ते बँक प्रकरण व सरकारी योजनांसाठी आवश्यक असणारे, आपल्याला जर आपलं गोट फार्म किंवा पोल्ट्री फार्म किंवा डेअरी फार्म जर सुरू करायचं असेल आणि त्यासाठी जर आपल्याला बँकेचं लोन लागणार आहे तर आपण हे ट्रेनिंग नक्कीच घ्यावं। कारण हे ट्रेनिंग जे दिलं जाणार आहे याच्यामध्ये जे प्रमाणपत्र आपल्याला दिलं जाणार आहे ते फार आवश्यक असणार आहे। मित्रांनो, हे ट्रेनिंग आपल्याला जिथं मिळणार आहे तेथील सरांचा मी तुम्हाला नंबर देतो आहे। अधिक 8208 40 42 08 90 11 95 20 03 ह्या नंबरवरती आपण संपर्क साधून त्यांना पूर्णपणे ह्या ट्रेनिंगची माहिती घेऊ शकता। मित्रांनो, 22 ते 24 डिसेंबर 2021 रोजी हे प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केलेलं आहे। मी ॲड्रेस पुन्हा अजून नवीन सांगतो। स्थळ असणारे संत गाडगेबाबा महाराज मठ, स्टेशन रोड, पंढरपूर इथे हे ट्रेनिंगचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे। मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांमध्ये शेअर करा। ओके, थँक्यू मित्रांनो।